उद्याच्या अधिवेशनामध्ये सगळे सोहरे अधिसूचनेचा मुद्दा नसण्याची शक्यता. अधिसूचने विरोधातील हरकतींचा अहवाल सादर केल्यावर शासन निर्णय घेणार. मराठा समाजाला कायद्याच्या चौकटीत टिकणारा आरक्षण देणार मुख्यमंत्र्यांची माहिती. तर सगळ्या सोयऱ्यांच्या अधिसूचनेची अंमलबजावणी उद्याच करा. जरांगेंची मागणी. सगळ्या सोयऱ्यांबाबत मराठा आमदारांनी आवाज उठवावा, अन्यथा त्यांना मराठा विरोधी समजलं जाईल. मनोज जरांगेंचा इशारा. निवडणूक आयोगाने एका आठवड्यात शरद पवार गटाला चिन्ह द्यावं, सर्वोच्च न्यायालयाचे निर्देश. तर पुढील आदेशापर्यंत पवार गटाला मिळालेलं नाव कायम राहणार. भाजपकडनं मला कोणतीही ऑफर नाही, तसंच मी कोणत्याही भाजप नेत्याच्या संपर्कात नाही. भाजप प्रवेशाच्या चर्चांवर जयंत पाटील यांचं स्पष्टीकरण. भाजप आमदार आशिष शेलार यांनी घेतली राज ठाकरेंची भेट. भाजप आणि मनसे युतीच्या चर्चांना पुन्हा एकदा उधाण. ठाकरे गटाच्या लोकसभा निवडणूक समन्वयक जाहीर. 18 मतदारसंघात निवडणूक समन्वयकांच्या नियुक्त्या 18 जागा लढणार असल्याची निश्चिती. मी लोकसभा लढवण्यास इच्छुक नाही, मात्र निर्णय वरिष्ठ घेतील, नारायण राणेंचं वक्तव्य. निवडणूक लढवण्याची प्रत्येकाची इच्छा असते, मी अपवाद कसा असेन. उदयनराजेंकडनं सातारा लोकसभा निवडणूक लढवण्याची इच्छा व्यक्त. पुण्यामध्ये पार्किंगच्या वादातनं महिलेला जिवंत जाळण्याचा प्रयत्न. चंदननगर परिसरातली घटना, 6 जण अटकेत. पुण्यामधल्या सोमवार पेठेतनं तब्बल 4 कोटींचं एमडी ड्रग्ज जप्त. 3 जणांना अटक, पुणे क्राईम ब्रांचची मोठी कारवाई. छत्रपती शिवाजी महाराजांची आज 394 जयंती. किल्ले शिवनेरीवर शिवजन्मोत्सव सोहळा, राज्यभरात शिवजयंतीचा उत्साह. एबीपी माझा, उघडा डोळे बघा नीट.